नमस्ते. मी तर वांग्याची आणि बटाट्याची भाजी बनवते. म्हणजे वांग्याची आणि बटाट्याची भाजी बनवते ना. हे वांगे आणि बटाटे आहे, त्याचं हे लागणारं साहित्य दाखवते. हे खोबरं आहे सुकं किसलेलं, हे कोथिंबीर आहे, हे अद्रक आणि लसूण आहे, हे कांदे आहेत 2 कापून घेतले आहे, आणि टोमॅटो आहेत 2 कापून घेतले आहे. हा थोडासा कढीपत्ता आहे, मीठ आहे, हे मिरची पावडर आहे म्हणजे घरातला मसाला आहे कोकणी, आणि हळद आणि तेल, ही कोथिंबीर आहे. आता मी पहिला आहे ना हे कांदा भाजते. हे कांदा आणि कढीपत्ता आहे ना तेल टाकून पहिलं भाजून घेते, आणि नंतर त्याच्यामध्ये थोडा भाजला ना मग लसूण आणि अद्रक टाकते. कांदा थोडा भाजला ना मग अद्रक आणि लसूण टाकायची. आज पेस्ट नाही घेतली कारण ते वाटायचं आहे ना, म्हणून. मसाला वाटायचा असला ना मग बारीक केलेली पेस्ट नाही घ्यायची, लसूण अख्खंच घ्यायचं. असं कांदा थोडा भाजला ना, असं थोडा लाल झाला मग त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं. खोबरं ओलं सुकं कोणतं पण घ्यायचं. असं थोडं भाजलं ना मग त्याच्यामध्ये आता मी ही टोमॅटो टाकते. टोमॅटो कच्ची आहे ती टाकते भाजून, कारण का मग ते चांगली मसाल्याची ग्रेव्ही आहे ना चांगली बनते, आणि रसा कसा भाजी चांगली घट्ट होते. म्हणून टमाटी आहे ना अशी भाजून काढायची मसाल्यातच. त्या टोमॅटोतलं पाणी आहे ना सगळं असं भरून गेलं ना, टमाटे चांगली मग आलतात सुकतात, मग भाजी कशी खराब नाही होत. ते आपण अशी टमाटे कापून भाजीत टाकली ना तर ते टोमॅटोचं पाणी असतो ना त्याच्यामुळे भाजी खराब होते. हे चांगलं तरतरत आहे ना तर चांगलं फिरून भाजत राहायचं थोडा टाईम, म्हणजे 1 मिनिट तर भाजायलाच लागणार आहे. मसाला असा चांगला भाजून घेतला ना, हलवून असं चांगला भाजून घ्यायचा, मग त्याला वास पण चांगला येतो आणि भाजी पण छान होते. तेलामध्ये भाजायचं कधी पण. याचं झालं आहे तयार. आता मी गॅस बंद करते आणि मसाला आहे ना जरा पंख्याखाली थंड करायला ठेवते, आणि ते मिक्सर लावायचं आहे ना. मसाला थंड झाला आहे, भाजला होता ना तो. आता वाटून घेते मिक्सरला लावून. हे मसाला घेतला आहे मिक्सरमध्ये, आणि कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर साफ करून आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची, ती अशी थोडीशी वाटायला घ्यायची. आता बारीक करून घेते. हा बघा असा मसाला चांगला वाटून घेतला आहे. असं मस्त होतं. टोमॅटो वगैरे टाकून आहे ना असा मसाला चांगला गरगरीत होतो. पाणी टाकून असा गरगरीत करून असं वाटून घ्यायचं छान. आता मी गॅस पेटवला आहे, तेल टाकते थोडा. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडासा हिंग टाकते फोडणीला. असं थोडासा हिंग टाकायचा, म्हणजे माझ्या मसाल्यामध्ये आहे हिंग, पण आता तुम्ही अशी हिंगाची फोडणी देऊ शकता. आता चांगलं तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी वांगी टाकते. ही वांगी आहे ना कापली की लगेच पाण्यात टाकून ठेवायची, नाही तर काळी पडतात. गॅस फास्टच ठेवायचा, आणि ती वांगी आहे ना पहिली तेलामध्ये अशी टाकायची. आधी मसाला नाही टाकायचा. आणि आता बटाटे घेतले आहेत ना, हे 2-3 बटाटे घेतले आहेत. हे आता बटाटे टाकायची. आपल्याला पाहिजे तेवढी करायची आपण भाजी. कमी पाहिजे कमी करायची, जास्त पाहिजे जास्त करायची, पण मसाला असाच वापरायचा. आता बटाटे वांगे आहेत ना तेलामध्ये टाकले आहे. आता मी थोडं आहे ना 1 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे जरा ते तेलामध्ये मुरू दे म्हणून. मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. आता
आता त्याच्यामध्ये आहे ना हे मसाला वगैरे सगळं टाकते. हे लाल मिरची पावडर आहे, खाली अर्धा चमचा टाकते कारण तो तिखट आहे ना म्हणून. कोकणी मसाला आहे माझा. थोडी हळद टाकते अर्धा चमचा. थोडं 1 चमचा मीठ टाकते. आता हे असं हलवायचं मीठ वगैरे टाकल्यावर. आणि आता मी त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला टाकते. ह्याच्यात असा मसाला जास्त असला ना मग भाजी कशी चांगली होते. आता ही मसाला टाकला ना मग अशी हलवून घ्यायची चांगली. ह्याच्यात पाणी लागणार आहे आणखी कारण ते शिजायचं आहे ना बटाटा वगैरे. म्हणजे वांग्याची मी सुकी भाजी करते अशी जरा. आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ मी करू शकता, पण मी सुकी करून दाखवते. मग तुम्ही पातळ पाहिजे तर पातळ बनवू शकता असं. हे मसाला वगैरे टाकूनच थोडं हलवून झालं आहे. आता हे कसं भाजीच्या बरोबरच पाणी टाकायचं म्हणजे ते कसं चांगली शिजून येणार आहेत बटाटे वगैरे. आता मी झाकण ठेवते गॅस पास करून. आणि नंतर थोड्या टायमाने ना 1-2 मिनिटांनी परत झाकण खोलून हलवायची जरा. सारखी हलवत नाही बसायची कारण का ते वांग्याची फोडं आहेत ना मग ती पिघळतात म्हणून. फक्त आता एकदाच हलवायची आहे म्हणून 1 मिनिटासाठी मी झाकण ठेवते गॅस पास करून. बघूया आता झाकण खोलून. छान कळालं आहे. नंतर शिजायला पण आले. आता फक्त एकदा ठेवलायचं आणि ना बारीक गॅस करून जरा ठेवायचं परत अजून 2 मिनटं. म्हणजे थोडी सुकायला पाहिजे, म्हणजे एवढी पण ओली नाही पाहिजे भाजी. म्हणजे भाकरी चपाती बरोबर खायची असेल ना तर एवढी ओली ठेवायची. आणि सुकीच भाजी पाहिजे ना तर ती थोडी आटवायची. आता मी झाकण नाही ठेवत, मी थोडी आटवून काढते आणि तुम्हाला दाखवते. शिजली आहे भाजी चांगली. हे बटाटे त्यामुळे ह्याची फोडी पण मस्त झाले आहेत वांग्याची. आणि आता हलवायची नाही सारखी, मग ती फोड आहेत ना तर कुस्करून जातात वांग्याची. गॅस थोडा बारीक करते. जरा सुकल्यावर मी तुम्हाला दाखवते. का भाजी मस्त शिजली आहे, ती सुकली आहे पण ती आता चमचा नाही त्याच्यामध्ये घालायचं, हलवायची नाही. ही अशीच जरा हलवायची. हे बघा असं धरून आहे ना, असं भांडं धरून असं हलवायचं म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे म्हणून. आता मी तुम्हाला 1 मिनिटासाठी मी बारीक गॅस करून झाकण ठेवते. म्हणजे कसं सगळं तेल आहे ना मसाला सगळं वरती छान दिसेल. दाखवते तुम्हाला. 1 मिनिटासाठी बारीक गॅस करून ठेवते. भाजी कंप्लीट झालेली आहे. गॅस आता बंद करते. भाजी मस्त झालेली आहे, रेडी झालेली आहे एकदम. वांग्या बटाट्याची भाजी छान झाली आहे. तुम्ही पण करा अशी मस्तपैकी.